कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275887290। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। सावंतवाडी तालुक्यातील माझगाव परिसरात शाळकरी मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडलाय। तसा दावा संबंधित मुलीनं केलाय। मात्र सीसीटीव्हीच्या माध्यमातून शोध घेऊन सुद्धा संशयास्पद असं काहीच आढळून आलं नाहीये असं पोलिसांचं म्हणणं आहे। तरी आपण तपास करू असं पोलिसांनी सांगितलंय। संबंधित मुलगी ही माझगाव परिसरातील एका गावामधील आहे। ती शाळेत जात असताना हा सगळा प्रकार घडलाय। अज्ञात एका कार चालकानं येऊन आपल्याला ओढून घेतलं व गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला। आपण त्याच्या हाताचा चावा घेऊन तेथून पळ काढली असा दावा संबंधित मुलीनं केलाय। ही घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे। त्यानंतर मुलीनं शाळेतील शिक्षकांना हा प्रकार सांगितला। दरम्यान शिक्षकांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबतची माहिती पोलिसांना दिली आहे। त्यानुसार पोलिसांनी त्या परिसरात सापळा रचला, तसंच परिसरातील असलेल्या सीसीटीव्हीची पाहणी देखील केली। परंतु संबंधित मुलगी ही ती गाडी अथवा व्यक्ती ओळखण्यास असमर्थ ठरली आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे। मात्र संशयास्पद असं काहीच आढळून आलं नाही। तसंच प्रत्यक्षदर्शी पाहणारा कोणताही व्यक्ती तेथे नाही। त्यामुळे कारवाई कशी करावी असं पोलिसांचं म्हणणं आहे। तरी पण तपास करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।